पहले निकल गया ये समझने दो इधर देख लो। लूर बताना है ना, लूर लगाना उसको मैं चिपके पे। ये ना रे ओमकार काय आहे? अच्छा कर रहा है मगर समझदारी से कर रहा, तुझे पता है तू पे आराम से ले। तांबूशी भेटली आहे. सही सही एकदम मिला. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत ओमकार सोबत फिशिंग करू. ओमकारचे पण कोणतरी मित्र आले आहेत हैदराबादवरून, तर त्याने मला पण बोलवलं आहे. तर चला बघूया काय भेटतंय ते. चला जाऊया. ओमकार बोट घेऊन येतोय आता. आपल्याला आता जायचं आहे फिशिंगला. भरपूर दिवस ओमकारच्या पाठी लागलेलं जाऊया. फायनली तो दिवस आला आहे. ओमकारची बोट आहे मोठी. काहीतरी मासा लागला आहे. अरे ओमकार काय आहे? गोबरो ग्रुपच. आपल्यासोबत ओमकार आहे. ओमकारचे फ्रेंड आहेत. हे कुठून आलेत? हैदराबादवरून आले. भाई आपका नाम क्या है? घालो बाद में. और आपका नाम क्या है? फरहान. जुनेद फरहान. और वो यासिर भाई. ये बाद में बताएंगे. हाँ ओमकारच्या मागे लागलेलो जाऊया. आजचा दिवस ओमकारने फिक्स केला आहे. त्याची काही अपॉइंटमेंट भेटत नाही. मित्रांनो, आता आम्ही दुसऱ्या जागेत चाललोय. ते एकच गोबरा भेटला.
साईडला तोंडवळी आहे आणि या साईडला आमचं गाव हडी. आता मी हडीतून तोंडवळीला चाललो आहे. तोंडवळीच्या त्या साईडने हे करणार. टोकर आहे ना ती. ओमकारने एक कोकरी काढल्या. तो कुठला तो सोडून देतो. एक तांबूशी भेटली आहे मस्त. सही सही एक तर मिला. एक तांबूशी भेटली बघा. दिखता है वो क्लियर पूरा ऊपर खड़ा है ना, ऊपर से दिखता है. मस्त ना. अरे ये तो छोटा है. अरे और बड़ा मांगता है. फोटो वगैरे काढतायत. आपलं स्पिनिंग चालू आहे. आपल्याला एक तांबोशी भेटली, एक पहिलंच गोबरो मासं भेटलं, एक कोकरी भेटली ओमकारने काढली. त्यांची आता ती सोडून दिलं. आता बघूया पुढे काय भेटता. आता आम्ही तोंडवळीत येतो. तोंडवळी गावाच्या साईडने चाललोय आम्ही. समोर आमचं हडी गाव आहे. आमच्या गावचं ब्रिज आहे हे बघा, कालावल ब्रिज. आता कास्टिंग करत करत इथपर्यंत आलो आहे. आपल्याला फक्त एक तांबोशी आणि एक गोबराच भेटलं आहे, बाकी तसं काहीच नाही. ओमकार आपली होडी चालवतोय. ओमकार काय टाईपचे रॉड आहे ते? हे रॉड हे बेट कास्टिंग रील आहे. कुठचे? बेट कास्टर सेटअप आहे सगळं. अच्छा. ते असे हा तुझा आहे ना? ओमकारचा रॉड आहे बघा. हा तुझा आहे सेट. कितीला घेतला तू? काटाला सेटअप 2 वर्ष झाली ना. तो कुठचा आहे त्यांच्याजवळ? मित्रांनो आता आराम करतोय थोडा वेळ ब्रिज खाली. ओमकार शाळे घेऊन आलाय खाणार. बसले आहेत इथे. थोडं 1 तास आराम करणार, नंतर परत चालू. पोट लवकर. मित्रांनो पुन्हा एकदा चालू केलंय.
येस. तर मित्रांनो आता मी घरी निघालो. आपल्याला 2 तांबोशी, 1 कोकरी आणि 1 गोगरा मसाला मस्त वाटतं फिशिंग करायला. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.